सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे। सोन्याचा दर बुधवारी प्रति 10 ग्रॅमसाठी 96,593 रुपयांवर आलाय। 22 एप्रिलला सोन्याचा दर 1,02,073 रुपयांपर्यंत पोहोचला होता। त्यामुळे सोन्याच्या दरात आता तोळ्यामागे 20 दिवसात जवळपास 5,500 रुपयांची घसरण झाली आहे। ही सोन्याच्या दरातील मोठी घसरण मानली जाते। सध्याचा काळ हा लग्न सराईचा असल्यानं सोन्याच्या दरातील ही घसरण सामान्य वर्गाच्या पथ्यावर पडणारी मानली जाते। आगामी काळात सोन्याचा भाव आणखीन किती घसरणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे। गेल्या काही आठवड्यांपासून उच्चांकी पातळीवर असलेल्या सोन्याचा दर आता घसरणीच्या मार्गावर आहे। 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 96,593 इतका नोंदवण्यात आलाय। विशेष म्हणजे 22 एप्रिलला हा दर 1,02,073 रुपयांपर्यंत होता। त्यामुळे अवघ्या 3 आठवड्यात सोन्याच्या दरात जवळपास 5,480 रुपयांची घट झाली आहे। सोन्याच्या दरात घट होण्याचं प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी। अमेरिकेची मध्यवर्ती बँक असलेल्या फेडरल रिझर्व्ह कडून व्याजदर वाढवण्याच्या शक्यतेमुळे डॉलर मजबूत झाला। त्याचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर झालाय। तसेच जागतिक बाजारात सोन्याच्या मागणीत काहीशी घट झाल्याचं चित्र दिसतंय। त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांनी नफा वसूल करण्यासाठी विक्रीचा मार्ग अवलंबलाय। त्याचा परिणाम सोन्याच्या दरांवर झाला। दरम्यान भारतात लग्नसराई सुरू असल्यामुळे अनेक ग्राहक ही घसरण खरेदीसाठी अनुकूल मानतायत। तज्ज्ञांच्या मते सोनं दीर्घकालीन गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय असल्यामुळे सध्याचा दर ही खरेदीसाठी चांगली संधी ठरू शकते। मात्र जागतिक बाजारातील चढउतार लक्षात घेता गुंतवणुकीचा निर्णय घेताना योग्य सल्ला घेणं गरजेचं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।